नवीन वर्षाचा वेगळा संकल्प नाही आहे, एवढीच अपेक्षा आहे की नवीन वर्षामध्ये महाराष्ट्रावरची देशावरची जी संकट आहे ती दूर व्हावी, आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी नववर्ष सुखसमाधानाचं जावं अशा प्रकारची अपेक्षा, विशेषतः राज्यात जे सरकार आहे त्या सरकारला नवीन वर्षामध्ये सुबुद्धी मिळावी आणि चांगले कामं करण्याची शक्ती त्यांना ईश्वराने द्यावी अशा प्रकारची देखील नवीन वर्षाची अपेक्षा. सर, एक तारखेला तुम्ही आणि अजित पवार परत एकदा सोबत या कार्यक्रमात येतात, त्यातून काय नेमकं समजायचं, काही काय संकेत आहे? असं आहे, पुणे महानगरपालिकेचा कार्यक्रम आहे. पुणे महानगरपालिका भारतीय जनता पक्षाजवळ आहे. मी स्वतः मुख्यमंत्री असताना पाणीपुरवठा योजनेकरता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत केली आहे, ते काम आता पूर्ण झालेलं आहे. आणि अजित पवार त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना पूर्णपणे शासकीय अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की आपल्याकडे फार संकुचित विचार अलीकडच्या काळात चालला आहे. कुठला आमदार एखाद्या व्यक्तीला भेटला की तो त्या पक्षात जाणार, कोणी कोणाची भेट घेतली की ते दुसऱ्या पक्षामध्ये जाणार, किंवा कोणी कार्यक्रमात आले तर एकत्रित येणार. माझी माध्यमांना विनंती आहे की संकुचित विचारसरणी सोडून द्या, कोणी कुठे जात नाही आहे. आम्हाला ज्यावेळेस सत्ता तयार करायची आमच्या भरोशावर आम्ही करणार. भाऊ, मला सांगा की महिलांवर अत्याचार वाढत चाललेला, शक्ती कायदा लागू केला असता तरी सरकार या प्रश्नावर गांभीर्याने पाहत नाही. मुळातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सरकार याच्याकडे गांभीर्यानं पाहतं का. आता औरंगाबादची घटना झाल्यानंतर ज्या प्रकारे त्या ठिकाणी एक महिला समोर येते आहे, ती आरोप लावते आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये तीन तीन चार चार दिवस पोलीस त्याच्यावर कुठली कारवाई करत नाही, तर पोलीसच कुठेतरी ते कसं दाबता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करत आहेत. मला आमच्या चित्रादय वाघ यांनी माहिती दिली की त्या महिलेवर इतका प्रचंड दबाव आणण्यात येतो आहे की त्यांनी तक्रार वापस घ्यावी. अशा प्रकारची परिस्थिती जर सत्ता पक्षातले लोक करत असतील तर महिलांना न्याय कसा मिळेल. कालची कोकणातली घटना देखील अत्यंत भयानक आहे. ज्या प्रकारे चिमुरडीवर अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे, रोज हे अत्याचार होत आहेत, मात्र केवळ घोषणाबाजी करायची याच्या पलीकडे काही सरकारकडनं होताना दिसत नाही.